नमस्कार, अंजनीज फूड स्टफमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगीची मिक्स भाजी ताज्या हिरव्या वाटणात कशी करायची ते पाहूया. ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत खूपच छान चवदार लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे भोगीच्या मिक्स भाजीसाठी आपण या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या घेतलेल्या आहेत. आता या भाज्यांचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकतो. तर इथे मी एक कप हिरवा वाटाणा घेतलेला आहे, एक कप हे तुरीचे दाणे आहेत, एक कप हा घेवडा आहे किंवा पापडी म्हणतात तो मोडून घेतलेला आहे, अर्धा कप गाजराचे तुकडे करून घेतलेले आहेत, दोन वांगी घेतलेली आहेत. वांगी चिरली नाही आहेत कारण ती काळी पडतील अगोदर, म्हणून नंतर चिरणार आहे. आणि हा कंद आहे, हा आता हल्ली खूप बाजारात येतो. हा जांभळ्या रंगाचा असा असतो, खूप पौष्टिक असतो, हा या भाजीत खूप छान लागतो. आणि हे रताळ, हे एक रताळ आहे. तर कंद आणि रताळ मी हे दोन्ही कुकरला उकडून घेतलेले आहेत. आणि या भाज्यांमध्ये आपण हवं तर आणखीन आपल्या आवडीनुसार फ्लॉवरही घालू शकतो किंवा शेवग्याच्या शेंगाही घालू शकतो, बटाटाही तुम्ही घालू शकता, पुन्हा वालीचे दाणे जे येतात तेही आपण घालू शकतो. अशा प्रकारे ही मिक्स भाजी खूप छान होते. ह्या भाज्यांमध्ये आपण ओला हरभरा जो येतो ह्या सीझनमध्ये तोही वापरू शकतो, तोही खूप छान लागतो. आता आपण पुढचं साहित्य पाहूया. इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 2 इंच आलं घेतलेलं आहे चिरून, 6-7 लसणीच्या पाकळ्या आहेत, 3-4 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत आणि मुठभर कोथिंबीर आहे, 1 टीस्पून जिरं घेतलेलं आहे, 2 टेबलस्पून शेंगदाणे आहेत आणि थोडे तीळ घेतलेले आहेत. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे आपल्याला हिरवं वाटण मिक्सरला लावून घ्यायचं आहे आणि नंतर भाजीची फोडणी करायची आहे. आता सर्वात आधी आपण हिरवं वाटण करून घ्यायचं आहे. त्यासाठी हे आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि थोडं जिरं घालूया. एक टीस्पून घेऊया जिरं, थोडंसं पाणी घालून हे सर्व साहित्य आपण मिक्सरला फिरवून घेऊया. इथे फोडणीसाठी आपण थोडं तेल घालूयात, साधारण 2 चमचे. जिरं घालूया, थोडं हिंग घालायचं, हे आपण शेंगदाणे जे घेतले होते ते घालूयात. एक टीस्पून तीळ घालूयात. तीळ आणि शेंगदाणे जरा टॉस झाले, 1/2 मिनिट कांदा घालायचा आहे. कांदा चांगला परतून घेऊया. ही भाजी आपण कांदा न घालताही करू शकतो. डायरेक्ट फोडणी केली की भाज्या घालायच्या आणि वाटण लावायचं. कांदा थोडा ट्रान्सपरंट झाला की 1 टीस्पून हळद घालूया. आता आपल्याला सर्व भाज्या घालायच्या आहेत. सर्वात आधी हिरवे वाटाणे घालूया, तुरीचे दाणे आणि हा घेवडा. भाज्या सरळ परतून घेऊयात 1/2 मिनिट. फक्त ह्या 3 भाज्याच आपण अगोदर घातल्या आहेत फोडणीमध्ये, कारण ह्या थोड्या आपण शिजवून घेऊयात अर्धवट थोड्या. आणि कारण बाकीच्या ज्या भाज्या आहेत, गाजर किंवा वांगं, हे पटकन शिजणार आहे. पुन्हा कंद आणि रताळं तर आपण शिजवून घेतलेलंच आहे, मग त्या भाज्या आपण नंतर घालायच्या आहेत. ह्या भाज्यांना शिजायला थोडा वेळ लागेल म्हणून या भाज्या आपण आधी थोड्या वाफेवर शिजवून घेऊया. ह्या भाज्या व्यवस्थित शिजाव्यात म्हणून आपण थोडं मीठ घालूयात. आता थोडंच घालते, नंतर चवीनुसार आपण घालूयात. आता स्लो गॅसवरती आपण ह्या भाज्या शिजवून घेऊयात झाकण ठेवून. तर 2-3 मिनिटानंतर झाकण काढून पाहूयात. भाज्या आपल्या अर्धवट शिजत आलेल्या आहेत. इथे आपण वांगी घालूया. आणि गाजर
आता एक मिनटासाठी पुन्हा झाकण ठेवून वाफ आणूया। तर एक मिनटानंतर पुन्हा झाकण काढून आपण हे जे कंद आणि रताळा उकडून घेतलेलं आहे त्याचे तुकडे करून मी घेतलेले आहेत ते घालायचे आहेत। तर मिक्स करून घेऊया। आता आपण जे हिरवं वाटण केलेलं आहे ते घालूया। व्यवस्थित अगदी मिक्स करून घेऊया। आता इथे आपण थोडं पाणी घालायचं आहे म्हणजे ही भाजी व्यवस्थित शिजेल आणि हे जे वाटण आहेत ते संपूर्ण भाजीला व्यवस्थितपणे लागेल। आता इथे आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणखीन थोडं। पाच सात मिनटासाठी पुन्हा झाकण ठेवून आपण भाजी ही शिजवून घेऊयात। इथे आता आपण पाच मिनटानंतर झाकण काढलेलं आहे आणि आता इथे आपल्याला थोड्या ग्रेव्हीसाठी इथे एक मी आणखीन एक वाटण करून घेतलेलं आहे। हे 2 टेबलस्पून ओलं खोबरं आणि 1 टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट हे मिक्सरला लावून घेतलेलं आहे। हे अशासाठी की आपल्याला ह्या भाजीची ग्रेव्ही करायची आहे म्हणून हे केलेलं आहे वाटण। आता हे वाटण आपण लावून घेऊया। ही भाजी आपण सुकीही अगदी ठेवू शकतो, ड्राय किंवा त्याची ग्रेव्हीही ठेवू शकतो। हे वाटण लावूनसुद्धा आपण थोडं पाणी ॲडजस्ट करून त्याची ग्रेव्ही करू शकतो किंवा एकदम ड्रायही करता येते। हे वाटण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। ओलं खोबरं आणि शेंगदाण्याच्या कुटामुळे चवही छान येते या भाजीला। तुम्हाला वाटल्यास आपण जे पहिलं हिरवं वाटण लावलं आलं लसूण हिरवी मिरची त्याबरोबरही आपण ओलं खोबरं वाटून घेऊ शकतो किंवा हे नंतर वेगळं वाटूनही लावता येतं। तर मला या भाजीमध्ये थोडी ग्रेव्ही ठेवायची आहे म्हणून आपण थोडं पाणी घालूया। भाज्याही आता व्यवस्थित ह्या शिजलेल्या आहे। आपण नंतर मागाहून वांगं टाकलं होतं तेही शिजलं आहे। वाटाणे तुरीचे दाणे सर्व भाज्या व्यवस्थित शिजले आहेत। आता आणखीन 2-3 मिनटासाठी एक चांगली वाफ येऊ देत म्हणजे वाटण व्यवस्थित अगदी लागेल भाजीला आणि छान ग्रेव्ही बनेल। पुन्हा स्लो गॅसवरती आपण 2-3 मिनटासाठी झाकण ठेवूयात। ही आपली भाजी अगदी व्यवस्थित तयार आहे। छान वाटण अगदी लागलेलं आहे भाजीला मिळून आलेली आहे आणि मी एवढीशी ओलसर ठेवणार आहे भाजी। थोडी ग्रेव्ही एकदम सुकवणार नाही आहे कारण मग बाजरीच्या भाकरीबरोबर खायला छान वाटते थोडी ग्रेव्ही असेल तर। हे आपण वरून थोडेसे सफेद तीळ घालूया। अशा प्रकारे ही आपली मिक्स भोगीची भाजी तयार आहे। अशी ही हिरव्या वाटणातील भोगीची भाजी नक्की करून पहा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की मेंशन करा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया नव्या रेसिपीसह। धन्यवाद।